फ्रेंड्स, वेलकम बॅक टू सोलकढी। मी लीना आणि आज आपण करणार आहोत गोवन पद्धतीच्या पातोळ्या। आणि ही डिश खास करून नागपंचमीच्या दिवशी बनवली जाते। तर चला या पाहूया त्याची रेसिपी। पातोळ्या खाण्यासाठी रेडी आहेत, पण त्याआधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा। ही रेसिपी नक्की ट्राय करा, पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला आणि लाईक करायला विसरू नका। थँक्यू, बाय।